अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी वर्षा जाधव। पाहूया काही ठळक वृत्त। येणारे सण उत्सव शांततेत तसेच सलोख्याने साजरे व्हावेत म्हणून जामनेर पोलीस स्टेशनच्या वतीने आज शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आली। या मीटिंगच्या अध्यक्षस्थानी जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन हे होते। शहरातील बाबाजी राघव मंगल कार्यालयात पार पडलेल्या या शांतता कमिटीच्या मीटिंगला मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हाधिकारी किशोरराजे निंबाळकर यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे हे उपस्थित होते। मान्यवर मार्गदर्शकांनी कर्कश डीजे साऊंड न वाजवता लेझिम ढोल ताशे वाजवून उत्सवाचा आनंद घेण्याचे आवाहन उपस्थितांना या प्रसंगी केले। तर गणेश उत्सव आरास ही मतदार जनजागृतीपर असावी असे जिल्हाधिकारी किशोरराजे निंबाळकर यांनी सांगितले। शांतता कमिटीच्या मीटिंगला जामनेर तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, सरपंच, राजकीय पक्षाचे, संघटनांचे पदाधिकारी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते। मी पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचे या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आपणाला जर काही या संदर्भामध्ये गणेशोत्सवाच्या संदर्भामध्ये असेल, मोहरमच्या संदर्भामध्ये असेल, गिरवणुकीच्या संदर्भामध्ये असतील, आपल्या जर काही विधायक सूचना असतील तर त्या आपण या ठिकाणी कराव्या, म्हणजे त्या दृष्टीने आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल। म्हणून कृपया आपण उभं राहायचं आणि आपल्या ज्या काही सूचना असतील त्या करायच्या, आपणा समोर त्या ठिकाणी वाढल्यास माहिती दिला नाही। मुस्लिम बांधवांचा मोहरम सण आहे, लगेचच नवरात्र उत्सव येतोय। मला जाणीव आहे की जामनेरला गणपती उत्सवापेक्षा तुम्हाला नवरात्र उत्सवाची जास्त आस लागली असती, कारण तो आणखी जास्त जोमानंत सगळे साजरे करत असतात। मी माहिती घेतली होती, आपल्याला हे बैठक बोलवण्याचे कारण होतं आपले प्रत्येक पोलिशन स्तरावरती सर्व स्तरामधल्या नागरिकांचा समावेश असलेलं PS 100 असा एक ग्रुप आपण तयार केलेला आहे, पोलीस स्टेशन 100, ज्यामध्ये त्या नगरीमधले त्या पोलीस स्टेशनमधले सर्व स्तरामधले नागरिक, ज्येष्ठ पत्रकार, विविध राजकीय पक्षातील नेते मंडळी, समाजसेवक, डॉक्टर्स, वकील, प्राचार्य, पत्रकार या सर्वांचा असा एक मोठा ग्रुप तयार करून दिला आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला, जेणेकरून नेमक्या या समाजाच्या या पोलीस स्टेशनमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांना काय वाटतंय हे जाणून घेता यावं आणि त्या अनुषंगानं आपल्याला पोलीस प्रशासन करता यावं म्हणून हा प्रयत्न आहे। पोलिसिंग बाय कन्सेंट ऑफ पीपल, लोकांच्या अपेक्षेप्रमाणे पोलीस प्रशासन करणं हे आता 21व्या शतकामध्ये अपेक्षित आहे। आपल्या स्मार्ट पोलिसिंग मधला तो एक अत्यंत महत्वाचा भाग आहे, नेमक्या लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्या अनुषंगाला उपाययोजना करायच्या। म्हणून आता येणारे जे सण उत्सव आहेत ते अत्यंत उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरे करत असताना प्रशासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, प्रशासनाने नेमकं काय करावं ते जाणून घ्यायला आणि त्या अनुषंगाने उपाययोजना करायला आपण आज ही बैठक बोलवली आहे। तुम्ही सगळ्यांनी खूप चांगल्या उत्कृष्ट सूचना केलेल्या आहेत। श्री राजधर पांढरे यांनी विसर्जनाच्या ठिकाणी बंदोबस्त नेमल्याबद्दल सिंधुदुर्गची काही घटना सांगितलेली आहे, निश्चितपणे यावर्षी आपण त्या त्या ठिकाणी स्वयंसेवक नेमू, सिंधुदुर्गमध्ये स्वयंसेवक असतील। आणि दुसऱ्या एका मित्राने सांगितलं होतं की लाईफ जॅकेट्स द्यावेत, मी कार्यालयीन खर्चामधून तातडीमध्ये लाईफ जॅकेट्स प्रत्येक पोलिसांना त्या त्या आवश्यकतेप्रमाणे घेऊन देतो। लाईफ जॅकेट्स तातडीने चांगली आहे, परंतु लाईफ जॅकेट्स फक्त वाचवणार नाही हे पण लक्षात घ्यायला पाहिजे, कारण ते तेवढे ट्रेन नसणार आहेत, प्रशिक्षण खूप महत्वाचं आहे यामध्ये। प्रशिक्षण नसलं तरी लाईफ जॅकेट त्यांना आधार देईल आणि त्याच वेळेस आपल्याला दोरखंडाचा उपयोग जास्तीत जास्त करायला पाहिजे। हे दोरखंड आणि लाईफ जॅकेट हे साहित्य सामग्री प्रत्येक पुरुषांमध्ये प्रत्येक विसर्जनाच्या ठिकाणी पुरुष संख्येनं पुरुषा याला उपलब्ध राहील, या अनुषंगाने आपण उपाययोजना करूयात। चांगली अतिशय उत्कृष्ट सूचना आहे। नजीर शेख यांनी खूप चांगली सूचना दिली होती, ते म्हणले की मी स्वतःच 1800 रुपये बक्षीस देतो। मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो त्यांच्या अशा प्रकारच्या सूचनेबद्दल, खूप चांगली सूचना आहे त्यांची।
आणि चंद्रकांत बावीसकर कोतवळ यांनी पण सांगितलं होतं, शेवटी आणखी नाना बावीसकर यांनी पण सांगितलं होतं की आपण या सगळ्या लोकांचा गाळ लोकांचा तिथं स्वयंसेवक म्हणून चांगलं काम करणाऱ्या लोकांचा सत्कार करावा. आपल्या एम शंकर मी सविस्तरपणे सूचना सांगणार आहे, परंतु आपल्या योजनेमध्ये प्रत्येक पोलिसमधला बेस्ट गणपती उत्सव स्वयंसेवक म्हणून त्याचा सत्कार आणि सन्मान केला जाईल एका व्यक्तीचा, कारण आपल्याला 35 पोलिसमध्ये ते बक्षीस द्यायचे. पहूरच्या सरपंचांचं रामेश्वर पाटलांची काही सूचना होती की थोड्या बोलून नका पुढे ढकलतात वगैरे वगैरे काहीतरी आणखी अडचण होते म्हणून आपण त्या अनुषंगानं पहूरला वेगळ्या बैठक आपण घेऊ, परंतु उत्साह आणि आनंद हे कमी न होता आपल्या वेळेमध्ये मिरवणुका कशा पूर्ण करता येतील या अनुषंगानं आपण समन्वयानं उपाययोजना राबवूयात. मग छोट्याशा गावाकडं लक्ष देण्याबद्दल शेरीच्या ग्रामस्थांनी सूचना केलेली आहे, आम्ही सगळे या नोंदी घेतलेली आहेत. ठेकेदारी म्हणले की बॅरिकेड्स करा, निश्चितपणे आवश्यकतेप्रमाणे मिरवणूक मार्गावरती बॅरिकेड्स लावले जातील आणि त्या छोट्या छोट्या गल्ले जे आहेत त्या बंद केल्या जातील, जेणेकरून मुख्य मिरवणूक मार्ग जो आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांना उपलब्ध होईल. बॅरिकेड्स लावण्याची सूचना चांगली आहे, मी या ठिकाणी अधिकाऱ्यांना सूचना देतो, परंतु याची खातरजमा करेल, पाठपुरावा करेल की हे सर्व बरोबर घडले. शेवटी शुभमनं कॉलेजमधल्या गणपतीबद्दल खूप चांगले आहेत ते सूचना देखील दे की तो म्हणतो की तिथे येऊन मुलं दारू पिता येत आणि मग गोंधळ घालतायत, त्याच्यावरती उपाययोजना करायची. असा कोणतरी युवक पुढे येऊन बोलतोय की दुसरे येऊन दारू पिता येतात त्यावर त्रास होतोय, ही माझ्यासाठी खूप चांगली बाब आहे, कारण युवकांनी सुद्धा सगळ्यांनी आवाज उठवायला पाहिजे की अशा प्रकारच्या चुकीच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धती बंद व्हायला पाहिजेत. आम्ही निश्चितपणे शिवण तुझ्या कॉलेजमध्ये बंदोबस्त नेमू, तिथं कोणीही असा धांगड दिंगा गोंधळ करणार नाही याची खातरजमा करू. तुमच्या सूचनाच्या अनुषंगानं आम्ही उपाययोजना राबवत असतानाही मला तुमच्याशी मोकळेपणानं थोडा संवाद साधायचा होता, कारण वेगवेगळी गणेशोत्सव मंडळ येणारा मोहरमचा सण नवरात्र उत्सव या अनुषंगानं सर्व घटकाशी एक संवाद करावा म्हणून ही बैठक आयोजित केली होती. आपल्याला याची जाणीव आहे की गणेश उत्सव 11 तारखेला सुरू झाला, 13 तारखेला सुरू झाला की आगमनापासून ते विसर्जनापर्यंत पूर्ण 11 दिवस अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण हा सर्व उत्सव साजरा करत असतोय, परंतु या दरम्यान उत्सवामध्ये चांगले पण काय तर आगमनाच्या वेळेपासून आपण शिस्तीनं हा उत्सव साजरा करायला पाहिजे. तिथं स्वयंसेवक तुम्ही महत्वाचे नेमलेत का? तुमच्या आम्ही सूचना खूप ऐकून घेतली जातात, आता आमची पण एक दुसरी सूचना तुम्ही ऐकायला पाहिजे. त्यामध्ये महत्वाचं आहे की स्वयंसेवक नेमणं. आपण खूप धूमधडाक्यात गणपती बाप्पाला आणतो आणि स्थापना केली की आपली जबाबदारी संपली मग परत आरतीला जायचं असं काही करू नका. तिथं 24 तास गणपती उत्सव मंडळामध्ये 20-25-50 लोक आरामात असतात, विशेषतः रात्री तिथं सातत्याने एक स्वयंसेवक पहारा देईल या अनुषंगाने सगळ्यांनी उपाययोजना करावी, जेणेकरून तिथं जे आपला दिवा सातत्याने चालू असतो तर दिव्याच्या अनुषंगानं तिथं प्रसाद असतो, प्रसादाला कुठला उंदीर किंवा दुसरं कुठलं जानवर येणार नाही याची काळजी घेण्यासाठी या सगळ्याच्या अनुषंगानं देवोपाची एकंदरीत आपल्याला काळजी घेण्यासाठी एक स्वयंसेवक किमान एक स्वयंसेवक तिथं सातत्यानं जागता पहारा देणार असणं आवश्यक आहे. आमची पेट्रोलिंग असेल, आमचे लोक बंदोबस्तामध्ये असतीलच सगळे पोलीस दल, परंतु आपला मंडळाचा एक किमान एक स्वयंसेवक तिथं असला तर आम्हाला सगळ्यांना मदत होईल आणि उत्सवामध्ये कुठलेही विघ्न येणार नाही. त्यानंतर जे तुम्ही प्रबोधनाचे कार्यक्रम करता, विसर्जन मिरवणूक काढता, या सगळ्यांच्या अनुषंगानं तुम्ही तुमची स्वतःची आचारसंहिता लागून घ्यावी, स्वतःच ठरवावं की आपल्याला उत्कृष्ट पद्धतीनं ते कसं करता येईल म्हणून. पण सगळ्यात महत्वाचं जे आहे ते काही लोकांना आणखी पण डीजे आणि डॉल्फिनचा काही लोक अडचण करतात, पण जामनेरमध्ये ती काही मोठा अडचण वाटत नाही, परंतु काही ठिकाणी इतर ठिकाणी आहे. मी आता काल परवापासून मी कलेक्टर सरांनी पारोला अंबळनेर चोपडा यावर रावेर भुसावळ सगळं पूर्ण बरेचशी महत्वाची शहरं भरून घेतली, काही ठिकाणी ते प्रश्न आहे तिथं नाही आहे, परंतु इथं दुर्गामध्ये दुर्गा उत्सवामध्ये कधी ते प्रश्न येतील, परंतु
सगळ्यांनीच लक्षात ठेवायला पाहिजे की डीजे आणि डॉल्बीच्या अनुषंगानं माननीय उच्च न्यायालयानं डॉक्टर महेश बेडेकर विरुद्ध शासन या जनहित याचिकेमध्ये अत्यंत महत्वाचा न्याय निवाडा दिलेला आहे. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये ध्वनी प्रदूषण होता कामा नये या अनुषंगानं उपाययोजना राबवायला सांगितलेली आहे. ध्वनी प्रदूषण नियंत्रण आणि नियमन नियम जे आहेत हे अत्यंत कडक आहेत. पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 कलम 15 प्रमाणे या कलमा अंतर्गत गुन्हा दाखल झाला तर 3 वर्ष सश्रम कारावास आणि 5 लाख रुपये दंडा शिक्षा आहे. हे सगळे गुन्हे मी का सांगतोय की आपण स्वतःहून जागरूकता निर्माण करावी पहिल्यांदा लोकांमध्ये की यातून काय होतंय, याचे दुष्परिणाम काय आहेत हे सांगायला पाहिजे पहिल्यांदा. ज्यांच्यामध्ये जागरूकता आणि त्यांच्यावरती अत्यंत सरळ जाऊन अंमलबजावणी करायची आणि कारवाई करायची हे योग्य नाहीये. म्हणून आपण सुरुवातीला सर्व गणेश उत्सव मंडळाने हे या अनुषंगाने जागरूक करायला हवं की हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे याचा स्वास्थ्यावरती होणारा परिणाम. डॉल्बी किंवा डीजे जेव्हा वाजतो तेव्हा हृदयाचे ठोके चुकतील अशा प्रकारचा तो खणखणाट दणदणाट होतो आणि बऱ्याच लोकांची श्रवण यंत्रणा बिघडतील या अनुषंगानं त्रास होतो. आणि गणपोत्सव ते जामनेरला मोठ्या प्रमाणावरती साजरे होणारे दोन मोठे सार्वजनिक उत्सव आहे. त्याच्या निमित्त आपल्याशी संवाद साधावा म्हणून या बैठकीचं आयोजन आपण केलेलं आहे. ज्या काही सूचना या ठिकाणी आपण मांडल्या गेल्या त्याचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. पोलीस अधीक्षक यांनी त्यांच्या भाषणामध्ये त्याचा वाहवाह केलेला आहे. मी फक्त 2-3 गोष्टी महत्त्वाच्या सांगणार आहे. ती सर्व जी मंडळ आहे त्यांनी धर्मदाय आयुक्त यांच्याकडनं परवानगी घेणं गरजेचं आहे. या मंडळाने अजूनही परवानगी घेतल्या नसतील त्यांनी त्या परवानग्या पुरे घ्याव्यात. त्यानंतर मंडपाची उभारणी, त्याच्यानंतर त्या ठिकाणी घेतलेलं विद्युत कनेक्शन हे अथोराईज घ्यावं, त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्यानंतर जे देखाळ आहे त्या देखाव्याच्या संदर्भात आपण नेमके ती काळजी घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी पाण्याच्या बादल्या, त्याच्यानंतर वाळूचे घमेली आणि फायर एक्स्टिंग्विशर ठेवणं गरजेचं आहे. काही अशी घटना घडली तर नगरपालिकेच्या अग्निशमन पथकाला आपण परिपाल करणं गरजेचं आहे. फारस पाहण्यासाठी संध्याकाळी ज्या माता वगैरे आणि वृद्ध लोक येतात त्याची सुरक्षा त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. आपला देश युवकांचा देश आहे. मंडळामध्ये जवळजवळ 75% युवक आहे. त्या युवकांनी स्वतः स्वयंसेवक बनून त्यांची काळजी घ्यायची. विसर्जनाच्या मिरवणुकीसंदर्भात मी 2 ओळी सांगणार आहे. त्या दिवशी जो मानाचा गणपती आहे त्याची मिरवणूक जर आपण वेळेवर काढली आणि त्याच्यामागे दुसऱ्या स्त्रींची विसर्जनाची जी मिरवणूक आहे ती लगेच रस्त्यावरती आली त्याच्यामध्ये अंतर जर कमी राहिलं तर लवकरात लवकर त्या ठिकाणी आपण विसर्जन करू. स्त्रींच्या मूर्तीबाबत पर्यावरणपूरक मूर्ती आणि त्याचा आकार हा मध्यम आकाराचा ठेवावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. देखाव्याच्या संदर्भात 2 सामाजिक कर्तव्य म्हणून आणि 1 राष्ट्रीय कर्तव्य म्हणून 2 गोष्टी मी या ठिकाणी सांगणार आहे. 1 सप्टेंबर 2018 रोजी आपण आपल्या मतदारसंघाची मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे. त्या मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही, आपल्या कुटुंबियांचं नाव आहे किंवा नाही या संदर्भात सर्व मंडळांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी खात्री करणं गरजेचं आहे. ज्यांची नावं नसतील त्यांची नावं आपण पुढील 2 महिने त्यामध्ये ॲडिशन करणार आहोत. त्या संदर्भातल्या ऑडिओ आणि व्हिडिओ कॅसेट आपण सर्व मंडळांना व्हॉट्सअपच्या ग्रुपमार्फत देणार आहोत. तसे जर नेहमी आपण लावले तर एक राष्ट्रीय जनजागृती त्या ठिकाणी होईल. 2019 आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. त्यासाठी आता नवीन M3 मशीन्स आणि VVPAT अशा मशीन्स आपल्याकडे आणलेल्या आहेत. त्यामध्ये
पूर्वी आपण मतदान केंद्रात गेल्यावरती मतदानासाठी मतदान कक्षात गेल्यावरती आपल्याला फक्त वोटिंग मशीन असायचं, त्याच्याबरोबर आपण आता व्हीव्हीपॅट मशीन घेणार आहोत. आपण ज्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांना आपलं मत दाबलं असेल त्यावेळेस बीप असा आवाज येईल आणि तो आवाज आल्यानंतर त्या उमेदवारांचं नाव, त्यांचा क्रमांक आणि चिन्ह हे आपल्याला 6 सेकंद त्या व्हीव्हीपॅट मशीनमध्ये दिसणार आहे आणि आपली खात्री झाल्यानंतर ती चिठ्ठी खाली पडणार आहे. तर त्याची सुद्धा आपल्याला प्रचाराने प्रसिद्धी करायची आहे. त्यानंतर 14 नोव्हेंबरपासून आपण सर्व छोट्या बालकांना 19 वर्षापर्यंत संपूर्ण देशभर निसर्ग आणि रुबेला याची लस टोचण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. त्याचे पोस्टरचे जे मैले ते सुद्धा आम्ही महामंडळाला देणार आहोत. त्या दृष्टीनं आपण सर्व मंडळांनी प्रचार आणि प्रसिद्धी करून एका राष्ट्रीय कार्याला हातभार लावावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. माननीय मुख्याधिकारी, रस्त्याचा प्रश्न आता नांदेडमध्ये सुटलेला आहे, तर ज्या काही इलेक्ट्रिक वायर्स असतील, त्याच्यानंतर ज्या काही टेलिफोनच्या आणि इतर ज्या केबल्स असतील त्या वेळेवरती ज्या मार्गावरती मिरवणूक मार्गावरती असतील त्या व्यवस्थित उंचीवरती नेणं गरजेचं आहे. कुठलीही अघटित घटना घडणार नाही याची काळजी घ्यावी. परत एकदा मी सर्वांना पुढील आगामी सणाच्या गणेशोत्सवाच्या मोहरम, दुर्गोत्सव, दसरा, दिवाळी सर्व सणांच्या शुभेच्छा देतो आणि माननीय मंत्री महोदयांनी परवानगी दिली आज सभेला. त्यांना मी विचारलं होतं की आपल्याला शांतता समितीची बैठक घ्यायची, त्याच्या दामनी अंतर सर्व शांतच असतं, तर तरी पण आम्ही त्यांना विनंती केली आणि ते आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी त्यांचे आभार आणि आपला सर्वांचे आभार व्यक्त करून मी म्हणेन. काय तो थँक्यू त्याच्यामध्ये कसं निवडून तत्व होत आहे, किती लोकांना त्रास होत आहे, आपली मुलं अभ्यास करते समजा दहावीपर्यंत त्यांचा किती त्रास होत आहे याचा विचार करायला. आपल्या घरामध्ये कुणी आजारी आहे, तापाने भटभटत आहे, ज्याला दुधाचा त्रास होतो त्याला किती त्रास होतोय, पण आपण त्याचा विचार करत नाही. आमची मजा आपल्याला 4 तास 5 तास 6 तास एवढाच आपण बसतोय. मला वाटतं हे सगळं आपण त्या ठिकाणी टाळलं पाहिजे. आणि हा धार्मिक उत्सव जो आहे हा सगळ्या लोकसभा चांगला कसा होईल, प्रत्येक गणलोक सहभाग असला पाहिजे मला असं वाटतं. कलेक्टर साहेब म्हटले, एस पी साहेबांनी म्हणून चांगलं बातम्या दिलं, तर त्यांनी सांगितलं की लोकसहभागातलं पण काय करू शकतो. अनेक उदाहरण देत आहेत. आज जलपी शिवाजी आपण या ठिकाणी माहिती देत आहात, हा केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा सहभाग झालेला आहे. आपण टीव्हीवर बघता आमिर खानच्या माध्यमातून असेल, अनासपुरे पण डॉक्टर अनासपुरे आहे, नाना पाटेकर आहे, केवढे गावाचे गावं कुठल्या कामाला लागलेले आहेत, स्वतः कामं करतात, स्वतः खोदतायत, स्वतः पाणी अडवत आहेत. मला वाटतं या कामांमध्ये आपला सहभाग द्यावा लागणार आहे. ग्राम स्वच्छता अभियान असेल, स्वच्छ भारत मिशन असेल, पंतप्रधान मोदींनी पंतप्रधान झाल्याबरोबर त्यांनी पहिली घोषणा केली की गाव स्वच्छ ठेवा, घर स्वच्छ ठेवा, आपला परिसर स्वच्छ ठेवा, आजारातून मुक्ती करायची असेल तर आपल्याला आपला गाव स्वच्छ ठेवावा लागेल. आणि पण त्या सगळे आजार पण करा. मी अनेक गावामध्ये जातो, गावाच्या बाहेर गेलो की अक्षरशः मला खाली पाहावं लागतं, गाडी पण बसल्याचं सुद्धा काच भरपूर करत. एवढी घाण, एवढी हागणदारी, पूर्वेला बाया पश्चिमेला माणसं चाललं इकडून तिकडे गर्द सगळं दुसऱ्या आघातून जावं लागतं, एवढी घाण करत. पहिली आपली जबाबदारी नाही का? शासन पैसे देत आहे, 7,000 रुपये मिळत आहे, स्वामी संतांना देत आहे, कंपल्शन करा, प्रत्येकाला सक्तीचा करा की तुम्हाला आता बाहेर बसता येणार नाही, आपल्या घरापासून सुरुवात करा. अन्यथा आपल्या घरच्या बाहेर आपण सक्तीकडे येऊन कसं काय होणार, आपण बाहेर बसायला आपण लोकांना काय सांगणार. आणि म्हणून मला वाटतं की या संदर्भामध्ये आता आपल्याला खूप पुढाकार घ्यावा लागणार, खूप पुढाकार घ्यावा लागणार. अन्यथा आपण 21व्या शतकाच्या गोष्टी करतो, अजून बसायला बसायला लागलो तर पुढाकार साध्य. आज आरोग्याचे जेवढे सगळे रोग येत आहेत ना, तर ते सगळं मायघर आहे. ही आगदारी आहे, हे उकिरडे आहेत, हे नाले आहेत जे आपण काढू देत नाही, हे पाणी बाहेर काढत नाही, या सगळ्या गोष्टीमुळे डास होत आहेत, मच्छर होत आहेत, किड्या होत आहेत, काळ्या होत आहेत, माशा होत आहेत, बाहेरच्या विष्ठेवर त्या माशा बसतात, त्यात घरातून बसतात, त्यात जेवणात बसतात, तेला आपण मस्त खातोय, कोणाच्या तोंडावर माशा बसतात, ते लागलं गोड खाल्लं की गोड खाल्लं की त्याला आपण आकलतोय, त्या विष्ठा त्याच्या तोंडात टाकताय, हे आपल्याला समजत नाही का? आणि त्यातून सगळी रोगराई होते. मग 1,000 रुपये आपण खर्च करतो, एकदा डेंग्यू झाला की 50-40 हजार रुपये जळगाव असे निघून जातात, पण 10,000 रुपयाच्या सरकार आपण पैसे भेटून सुद्धा बांधत नाही. मला वाटतं ही नकारता समाजात ही कुठेतरी दूर झाली पाहिजे, ती दूर झाली पाहिजे. आणि म्हणून आपण सगळे जबाबदार आहात,
आपल्याला याकडे बोलवलं म्हणजे आपण प्रत्येक गावाकडे पुढारी आहे आणि म्हणून या उपक्रमाबद्दल धार्मिक कार्यक्रम आपण घेऊ की शासन निश्चित करा पण त्याबरोबर आपलं गाव आपलं शेत स्वच्छ कसं राहील याकडे लक्ष ठेवा. झाडी धरवा, झाडी लावा, निसर्गाचं काय करताय त्यात केव्हाही पाऊस होतो केव्हाही होतो कधी पडतच नाही धरणामध्ये पाणी नाही मध्यात मध्ये पाणी नाही याचं कारण हे निसर्ग शासनाने एवढी घोषणा केली एवढी झाड आपल्याला देत आहे म्हणजे तुम्ही जगवायची जबाबदारी आपण घ्या काही हरकत नाही करू शकतो आपण अनेक गावांमध्ये लोकांनी करून दाखवलेलं आहे. मला वाटतं ह्याही गोष्टी आजच्या सांगायच्या तरी नसल्या पण तो या निमित्ताने मला सांगायचे वाटत कारण आपण सगळ्या गावांमध्ये भरपूर लोकांनी जमला आणि म्हणून माझ्या गावात हिरवगार कसं होईल झाडी कशी जपतील ती लावली आहे त्याचं संवर्धन कसं त्या ठिकाणी करता येईल उजाळ करता येईल त्याचं कसं तरी पाणी कसं आम्ही घालू आपण सरपंच पोलीस पाटील आजच्या गावात करतो आपण ते ठरवलं मला वाटतं कुठे कठीण जाईल माझ्या गावामध्ये कुठे रस्त्यावर पाणी जाणार नाही कुठे झाली चार लोकांचा समजा समोर झाला तो बोलतोय हा बोलतोय काढा गावाच्या बाहेर काढा शोष कट्टे करा शोष कट्टे मी मराठवाड्यामध्ये बघितलं प्रत्येक गावाचे गाव आपल्याकडे मिश्रण घ्या कोणाच्या घरातलं पाणी पण बाहेर तिकडे आले शोष कट्टे करा ती 2-3 हजार रुपयाचा उपक्रम आहे पैसे शासन मिळते आहे शोष कट्टे करा त्याच्यामध्ये फक्त खड्डा करा त्याच्यामध्ये रेती माती टाका त्याच्यामध्ये टाकी टाकली तिथे पाणी मोठी तर बिलापर कापलं खाली जमीनच पडतं जमीनच मोठं शुद्ध होतं आपण बघतोय स्वच्छ भारत सुंदर भारत बलशाली भारत तर हे साध्य होणार आहे अन्यथा आपण असेच येऊ असेच बैठका घेऊ असेच उत्सव होतील असेच पोलीस आपल्या मागे लढले घेऊन फिरतील ते वाटत देतील आपण ऐकू मला वाटतं यातून साध्य होणार नाही तर यातून काहीतरी कृतीतून आपल्याला दाखवावं लागणार आहे ते आपण या ठिकाणी करावं मंत्री पुन्हा भेटू तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज नमस्कार.